अरे बाबा सांगण्याला कळता काठी वाजवची नसतो. ए बाबा एकदा सांगा कळता काठी वाजवची नसतो. काठी वाजल्यामुळे किल्लेच जाता का सांगणार कळता तुका. एक तर माझ्या डोक्यात दुखता एक तर मी माझ्या टेन्शन मरते की त्या मध्ये मध्ये सांगले मग काठी वाजवू नको म्हणा. पण माका सांग तू टेन्शन येतं तर मी काय करू. काठी वाजवू नको बाकी काहीच करू नको तू. अरे माका खुलखुलवले मी वाजवतो. अरे नको वाजव काठी किती म्हणा. अरे काठी वाजवायची नसतं म्हणजे समजता तुका मागापासून सांगते ऐकत जा मरे. अरे पार माका वाजवचं वाटलं मी वाजवलंय मरे. परत वाजवले तू आता वाजले किती काय करत होती. मी वाजवत राहतो. काठी वाजायची नाही काठी वाजायची नाही काठी वाजायची समजता. किती म्हणा बघ. काठी वाजली किती सांगले टेन्शन आहे म्हणा मी. पण माका सांग मी वाजवलं मरे माका वाटलं वाजव. अरे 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 पण माका सांग मी वाजवलं काय वाजवायचे